सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। तापमान वाढीचे परिणाम कोकणात जाणवायला लागले। याचमुळे कोकणात भीषण पाणी टंचाई संकट निर्माण झाले। शहरीकरणाची नशा कोकणाला विनाशाकडे नेणार आहे। त्यामुळे कोकणवासियांनी सावध व्हावे असा इशारा पर्यावरण तज्ञ राजेंद्र फातर्पेकर यांनी दिलाय। जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। कोकणामध्ये पाणी टंचाईची अवस्था जाणवते आहे, ती कशामुळे होते आहे याचं नेमकं भान आपल्याला आज कोणी देत नाही, माध्यमं देत नाहीत, सरकारी संस्था देत नाही आहेत किंवा इतर कुठच्या संस्था देत नाही आहेत। पण हे आपण जाणून घेणं महत्त्वाचं आहे की ही पाणी टंचाई ही तापमानवाढीमुळे जाणवते। तापमानवाढ हा पृथ्वीवरचा आत्ता ह्या घटकेचा सर्वात मोठा प्रश्न आहे, कारण तापमानवाढ ही औद्योगिकरण आणि शहरीकरणामुळे होते हे आता निश्चित झालेलं आहे। कार्बन डायऑक्साईड वातावरणात जाणारा एवढा प्रचंड प्रमाणात आहे, वर्षाला जवळजवळ जगभरातून 3800 कोटी टन एवढा कार्बन डायऑक्साईड वातावरणात जातो। जी प्रक्रिया गेल्या 100 वर्षांमध्ये 150 वर्षांमध्ये औद्योगिकरण सुरू झाल्यानंतर चालू झाली, ती आता अशा अवस्थेला जाऊन पोहोचलेली आहे की वर्षाला 0.2 डिग्री सेल्सिअस एवढ्या वेगाने पृथ्वीवरील सरासरी तापमान वाढत चाललेलं आहे। पृथ्वीवरील सरासरी तापमान या वेगाने वाढणं याचाच अर्थ की प्रचंड प्रमाणामध्ये पाण्याचं बाष्पीभवन होणे। आजपर्यंत मराठवाडा, विदर्भ आणि देशाच्या इतर भागात जे होत होतं आणि ते ऐकून आपण सुरक्षित असं समजत होतो, ती गोष्ट आता कोकणामध्ये होणारच होती, ती आज सुरू झालेली आहे। आणि अशा अवस्थेमध्ये या तापमानवाढीचं मूळ कारण म्हणजे जो कार्बन डायऑक्साईड वातावरणात जातो आहे तो सूर्याकडून येणारी उष्णता पकडून ठेवतो आणि त्यामुळे तापमान वाढत जातं। हे न सांगून ज्याच्यामुळे ही प्रक्रिया घडते ते औद्योगिकरण आणि शहरीकरण अधिकाधिक वाढवत नेण्याच्या गप्पा सत्ताधारी असोत किंवा इतर कोणी राजकारणी असोत ते करतायत आणि त्याला जनता फशी पडते आहे। हे आता तात्काळ थांबवणं आवश्यक आहे। पृथ्वी ही जीवनासाठी बनलेली आहे, नोकऱ्यांसाठी, औद्योगिकरणासाठी, शहरीकरणासाठी नव्हे। वीज, सिमेंट आणि मोटार या 3 गोष्टीमुळे कार्बन प्रचंड प्रमाणामध्ये वातावरणात जातो। या तिन्ही गोष्टी पृथ्वीवरती गेल्या 100 वर्षामध्ये आलेल्या आहेत। त्यापूर्वी पृथ्वीवरील जीवनाचा इतिहास हा लाखो वर्षांचा आहे, मानवी जीवनाचा लाखो वर्षांचा आहे, इतर जीवनाचा करोडो वर्षाचा इतिहास आहे। त्यामुळे शाश्वत असं जे जीवन होतं, ज्याच्यासाठी पृथ्वीवरील निसर्ग आणि पृथ्वी बनलेली आहे, ती तोडून काढून आपण या विरुद्ध प्रकारचं तत्त्व इथे राबवतो आहोत औद्योगिकरण आणि शहरीकरणाद्वारे। आणि विकास नावाची एक विकृत कल्पना आपण पुढे घेऊन चाललो आहोत। आज आपल्याला विकास हवा की जीवन हवे, जीवनच फक्त शाश्वत असू शकते हे समजून घेऊन साधेपणा आणि शाश्वतपणाचा स्वीकार करणं आवश्यक आहे। कोणत्याही भूलथापांना बळी न पडता पृथ्वीवरील इतर जीवजाती, आज पृथ्वीवर जवळ 3000 जीवजाती नष्ट होत चाललेल्या आहेत। मनुष्य पण दिवसाला नष्ट होत आहेत। मनुष्य पण एक जीवजात आहे। आपण गेल्या पुढच्या 50 वर्षात पृथ्वीवर असणार नाही। त्यामुळे कोकण हे दिलेले वरदान आहे, ते पृथ्वीसाठी एक प्रकारचं उदाहरण आहे। त्यामुळे आपण ते टिकवून ठेवूया आणि औद्योगिकरण शहरीकरण नाकारूया। धन्यवाद।